नमस्कार शेतकरी बांधवांनो, रिपोर्टरच्या शेत शिवारमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करण्यात येत आहे। मी माझ्या 2 एकर क्षेत्रामध्ये यावर्षी शेवग्याची लागवड केली। शेवग्याची लागवड जुलै महिन्यामध्ये करण्यात आली। सध्या शेवग्याची अशा पद्धतीची झाडे आलेली आहेत। मराठवाड्यामध्ये अनेक शेतकरी शेवग्याची लागवड करू लागले आणि या शेवग्याच्या लागवडीपासून शेतकऱ्यांना आर्थिक फायदाही होत असतो। त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेवगा लागवडीकडे वळलेले आहेत। या शेवगा लागवडीतून नेमकं उत्पादन किती मिळेल आणि या शेवगा लागवडीचं नियोजन नेमकं कशा पद्धतीने करता येतं आणि विशेष करून या शेवगा लागवडीला जास्त मेहनत बी नाही आणि जास्त खर्चसुद्धा करावा लागत नसल्यामुळे शेवगा लागवडीतून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा जास्त प्रमाणात होत असल्याने शेवगा लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे। तर शेवगा लावण्यापासून ते मार्केटमध्ये विकण्यापर्यंत त्याचं कशा पद्धतीचं नियोजन करावं लागतं याचं वेळोवेळी नियोजन आणि त्याचे वेगवेगळे व्हिडिओ या माध्यमातून बनवून ते यूट्यूबवर अपलोड करण्यात येणार आहे। सध्या तरी या शेवग्याची अशा पद्धतीने वाढ झालेली असून आणखी भविष्यामध्ये म्हणजे 4 ते 5 महिन्यामध्ये शेवग्याला शेंगा येतात आणि 5 ते 6 महिन्यामध्येच शेवग्याला फळ येत असल्याने शेवगा हा परवडणारं पीक आहे आणि विशेष करून पूर्वी बांधावर घेतलं जाणारं हे पीक आज जमिनीमध्ये म्हणजे लागवडी क्षेत्राखाली आणण्यात आलेलं आहे। त्यामुळे शेवग्याच्या लागवडीपासून अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदासुद्धा झालेला आहे। आता आपण येणाऱ्या कार्यकाळामध्ये शेवग्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं आणि शेवग्यापासून नेमकं किती उत्पादन मिळतं याचे वेळोवेळी व्हिडिओ बनवण्यात येणार आहेत।